नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एकलव्य एज्युकेटर चॅनलवर एकलव्य करिअर अकॅडमीच्या माध्यमातून मी प्राध्यापक गजानन पाटील आपलं खूप खूप स्वागत करतो। मित्रांनो, नुकतंच MPSC आयोगाच्या माध्यमातून MPSC एक्झाम संदर्भात एक नवीन अपडेट दिलेला आहे। आता हे अपडेट कशा संदर्भात आहे तर अटेम्प्ट की एक विद्यार्थी MPSC ची एक्झाम किती वेळा देऊ शकतो, ठीक आहे, असे अटेम्प्ट आता फिक्स करण्यात आलेले आहे। जसं UPSC मध्ये अटेम्प्ट हे फिक्स आहेत कॅटेगरी वाइज की एक विद्यार्थी किती वेळा UPSC ची एक्झाम देऊ शकतो, तसंच बदल आता MPSC मध्ये सुद्धा करण्यात आलेला आहे। आता जसा हा अपडेट आयोगाने दिलेला आहे तसेच काही विद्यार्थ्यांचे फोन आले आणि त्यांच्या मनातील शंका त्यांनी सांगितलेली आहे। काही विद्यार्थी कन्फ्यूज आहेत की जसं की कोणत्या एक्झामसाठी हे अटेम्प्ट कन्सिडर केले जातील, एका विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या एक्झाम दिल्या तर ते अटेम्प्ट कशा प्रकारे काउंट केले जातील, अशा काही शंका आहेत। त्या सर्व शंका आपण ह्या व्हिडिओमध्ये दूर करूयात। स्क्रीनवरती तुम्हाला आयोगाने दिलेलं जे अपडेट आहे, नोटिफिकेशन आहे, ते तुम्हाला दिसत असेल। लक्षात घ्या मित्रांनो, त्यामध्ये असं सांगितलं की आयोगामार्फत होणाऱ्या विभिन्न स्पर्धा परीक्षांमध्ये भाग घेणाऱ्या उमेदवारास कमाल मर्यादा खालीलप्रमाणे असेल। म्हणजे जसं की MPSCच्या माध्यमातून विभिन्न म्हणजे वेगवेगळ्या ज्या परीक्षा होतात त्या सर्वच परीक्षांसाठी अटेम्प्ट फिक्स असतील, बरोबर आहे। म्हणजे आपण इथे असं म्हणू शकणार नाही की फक्त राज्यसेवेसाठीच किंवा कंबाईनसाठी असतील, तर सर्वच परीक्षा ज्या आहेत त्या सर्वच परीक्षांसाठी आता अटेम्प्ट हे फिक्स असतील। मग अटेम्प्ट हे कसे असतील तर जसं की जर खुल्या प्रवर्गातला कॅन्डिडेट असेल तर तो जास्तीत जास्त 6 वेळा ही एक्झाम देऊ शकते। म्हणजे MPSC ची एक्झाम केवळ 6 वेळा देऊ शकते। जर तो व्यक्ती SC आणि ST कॅटेगरीमधून असेल तर अशा वेळेस तो अनलिमिटेड म्हणजे कितीही वेळा MPSC ची एक्झाम देऊ शकते, ठीक आहे। आणि त्यानंतर जर तो OBC किंवा NT, NTC, NTD, बरोबर आहे, म्हणजे SC ST सोडून इतर कोणत्याही प्रवर्गाचा असेल रिझर्वेशन कॅटेगरीमधून, तर असा कॅन्डिडेट हा जास्तीत जास्त 9 वेळा MPSC ची एक्झाम देऊ शकते। मग आता हे अटेम्प्ट कसे काउंट केले जातील, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्यांनी जर राज्यसेवेची परीक्षा दिली, त्यानंतर PSI STI कंबाईन B, कंबाईन C अशा 3 एक्झाम दिल्या तर हे काउंट 3 होतील की सेपरेट एक काउंट होईल, तर तेच आपण इथे क्लिअर करूया। तर लक्षात घ्या मित्रांनो, या नोटिफिकेशनचा अर्थ असा होतो की राज्यसेवेची परीक्षा म्हणजे एक विद्यार्थी राज्यसेवेची परीक्षा जर तो खुल्या प्रवर्गातला असेल तर तो 6 वेळा देऊ शकतो, OBCचा असेल तर 9 वेळा देऊ शकतो, ठीक आहे। राज्यसेवेचे सेपरेट काउंट केले जातील त्यांचे अटेम्प्ट, बरोबर आहे। तर तो PSI STI ASO कंबाईनची एक्झाम सुद्धा तो 9 वेळा देऊ शकतो। म्हणजे राज्यसेवा, PSI STI ASO, त्यानंतर टॅक्स असिस्टंट वगैरे ती जी एक्झाम आहे तर सर्व एक्झामचे सेपरेट अटेम्प्ट काउंट केले जातील। म्हणजे जर तो खुल्या प्रवर्गाचा आहे तर तो राज्यसेवा 9 वेळा, PSI STI ASO ही 9 वेळा आणि इतर ज्या एक्झाम आहेत तर प्रत्येक एक्झाम तो केवळ 9 वेळा देऊ शकतो, त्यापेक्षा जास्त वेळा देऊ शकत नाही। हा झाला एक मुद्दा। दुसरा मुद्दा आहे की तो अटेम्प्ट कसा कन्सिडर केला जाईल, म्हणजे एक अटेम्प्ट झाला असं कधी समजलं जाईल तर नोटिफिकेशनमध्ये ते दिलेलं आहे। त्यामध्ये असं सांगितलं की जर विद्यार्थी पूर्वपरीक्षेत भाग घेत असेल, म्हणजे त्याने पूर्वपरीक्षा जर दिली तर तो अटेम्प्ट मानला जाईल। त्याच्यानंतर असं म्हटलं की पूर्वपरीक्षा आणि कोणताही एक पेपर म्हणजे पूर्वपरीक्षेचा कोणताही एक पेपर जर त्याने दिला तर तो अटेम्प्ट मानला जाईल। जसं की जर राज्यसेवा पाहिली आपण तर राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेमध्ये 2 पेपर आहेत, मग त्या 2 पेपरपैकी कोणताही एक जर दिला तुम्ही तर तो अटेम्प्ट मानला जाईल। किंवा परीक्षेच्या कोणत्याही टप्प्यामध्ये जर त्या उमेदवाराला अपात्र ठरवलं असेल किंवा त्याची उमेदवारी जर रद्द केली असेल तर अशा वेळेस सुद्धा त्याचा अटेम्प्ट हा कन्सिडर केला जाईल किंवा तो काउंट केला जाईल। तर असे अटेम्प्ट काउंट करण्याच्या काही पद्धती असतील। आता यामध्ये आणखी एक प्रश्न आहे की हा जो बदल आहे हा कधीपासून लागू होईल, तर मित्रांनो हा जो बदल आहे हा बदल 2021 मध्ये होणाऱ्या एक्झामपासून लागू होईल। म्हणजे याच्या आधी जे फॉर्म भरलेले आहेत त्या एक्झामसाठी हा बदल लागू नसेल, परंतु याच्या पुढे ज्या एक्झाम होतील 2021 पासून जे नोटिफिकेशन येतील नवीन एक्झामचे त्या एक्झामपासून मात्र हा बदल जो आहे हा बदल लागू होईल। अपेक्षा आहे तुम्हाला ही माहिती समजली असेल आणि तुमच्या अपेक्षा पूर्ण झाल्या असतील। तुम्हाला जर राज्यसेवा, PSI STI ASO, टॅक्स असिस्टंट, दुय्यम निरीक्षक यांच्या जर बॅचेस लावायचे असतील तर अकॅडमीमध्ये ह्या बॅचेस ऑफलाईन सुरू झालेल्या आहेत। मित्रांनो, चांगल्या प्रकारे तयारी करा। येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा। धन्यवाद।